चालू आहे राईडसाठी. प्लॅन आहे आमचा त्र्यंबक रोडला. तुम्ही पण गेला असाल पहिने वॉटरफॉल, तर बघूया पहिने वॉटरफॉल कसा आहे. हल्लोय पहिन्याला, बघूया आता. जास्त क्राऊड पण नाही, पण ठीक आहे. अजून थोडा सर्वाईव्ह करावा लागणार आहे तिकडे. मध्ये खाली पडलो, खाली डेंजर आहे रे. पहिने वॉटरफॉल तिकडे जायचं आपल्याला. खूप थंडी वाजली आहे. अजून आपल्याला त्या धबधब्याजवळ जायचंय. 3 मित्र आहे आपले, 3 इडियट्स, 4 जण आहे. चिखलात नाही रे, चिखल म्हणतोय रे. लागला रे, घर आहे पावसाचा. Where are you? It's waterfall. It's a waterfall. We are going there. Natural swimming pool. थोडंच आहे. 500 मीटर जास्त जा रहा है. वो देखो कितने जोर से स्पीड से जा रहा है. देखो कोहरा ही कोहरा. पोलीस पार्टी मॅक्सिमम 200 मीटर बाकी आहे. शूज कंपल्सरी घालून आले तर पावसाळ्यात, कारण पाय वगैरे सँडल घालून येतात काही काही. सँडलमुळे थोडे, अरे हा खरंच भारी स्पॉट आहे रे. काटे वाघनेड, कावळे पण आहे सोबत. ए हळू. हा आलो ओपन मध्ये. त्या धबधब्याजवळ जायचं गायचं आपल्याला, आणि त्यासाठी हा रस्ता आपल्याला घ्यावा लागेल. रस्ता थोडा ॲडव्हेंचर टाईप आहे, बट इंटरेस्टिंग आहे. नक्कीच मजा येईल. हळू हळू.
देवाचा आला. चला निघूया. अरे शूज मध्ये दगड गेलेत रे. हे पाणी दे रे. बरं पुढे जाऊ. पहिने वॉटरफॉल आलोय, पोचलोय आपल्या बाईककडे आणि हळूहळू गर्दी वाढत पण चालली आहे. बट आम्ही लवकर आलो होतो थोडा, त्याच्यामुळे प्लस पॉईंट आम्ही परत चाललो. तर यायचं असेल तर लवकर या, बिकॉज नंतर गर्दी होते, मग मजा नाही वाटत.